नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। आज आपण महाराष्ट्र सेट युनि पुणेचं जे काही इम्पॉर्टंट अपडेट आहेत सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती ते बघण्यासाठी मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे। तुम्ही वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर बघा, तुम्ही स्क्रॉलिंग केल्यानंतर खाली आल्यानंतर बघा, तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी बघा तुम्हाला पब्लिक नोटिस रिगार्डिंग अपडेट सिलेबस आणि सेकंड जे आहेत तर मोस्ट इम्पॉर्टंट आहेत की प्री फायनल लिस्ट हु हॅव रजिस्टर फॉर सेट टू हेल्ड ऑन 26 मार्च 2023। या ठिकाणी हे तुमच्यासाठी नवीन अपडेट आहेत। या अपडेटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक लिस्ट डाउनलोड होणार आहेत। त्या लिस्टमध्ये जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर ही जी लिस्ट आहेत असिस्टंट प्रोफेसर पदासाठी म्हणजे सेटसाठी ज्यांनी फॉर्म भरला होता कोणत्या एक्झामसाठी तर 26 मार्च 2023 एक्झामसाठी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी ही लिस्ट आहेत। काय आहे लिस्ट बघूया डिटेल्समध्ये। विद्यार्थी मित्रांनो इथे बघा नोट्स दिलेले आहेत। या नोट्ससाठी किंवा यासाठी तुमचं एक मोस्ट अपडेटेड आहेत बघा। फॉलोइंग लिस्ट इन्क्लूड नेम ऑफ द स्टुडंट हु हॅव पेड फीज हिज हेअर नेम इज मिसिंग इन द लिस्ट। म्हणजे काय सिम्पली विद्यार्थी मित्रांनो या लिस्टमध्ये ज्यांनी फी पेड केलेले आहेत त्यांचे नाव आहेत, बट ज्यांनी फी पेड केली पण त्यांचं नाव या लिस्टमध्ये आलेलं नाही त्यांनी काय करायचं आहे सेट support@pune.unipune.ec यावरती काय करायचं आहे कॉन्टॅक्ट करायचा होता। बट तो कधीपर्यंत करायचा होता तर अप टू द 3/1/2023 पर्यंत 6 तारखेपर्यंतच कॉन्टॅक्ट करायचा होता विद्यार्थी मित्रांनो। त्यासाठी हे अपडेट आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो। जरी तुमचं नाव जर नसेल तर तो तुम्ही सेट सेक्शनला कॉल करून त्यांची परमिशन घेऊन तुम्ही तुमचं नाव अपडेट करू शकता किंवा त्यांनी जर परमिशन दिली तर तुमचं नाव होऊ शकतं। त्याआधी विद्यार्थी मित्रांनो ह्या लिंक जे आहेत तर ही जी PDF जी आहेत तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये टाकलेले आहेत। एकदा नक्की सर्च करून बघा तुमचं नाव जे आहे की ते बरोबर आहे की चुकीचं आहे किंवा त्यामध्ये काही करेक्शन आहे का कन्फर्म करून घ्या। कॅटेगरी बरोबर आहेत का, ओके, ॲप्लिकेशन नंबर बरोबर आहेत का, ओके। तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं अपडेट होतं। तसेच तुम्हाला अपडेटसाठी मी टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सॲप ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि सेट पेपर 1च्या MCQ टेस्ट सिरीजसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता। थँक्यू फॉर वॉचिंग।